भारतातील थोर वनस्पती शास्त्रज्ञ आणि संशोधक डॉक्टर वामन दत्तात्रय वर्तक यांचा आजच्या दिनी जन्म झाला होता आणि यंदाचं वर्ष हे संपूर्ण महाराष्ट्र आणि गोव्यात जन्मशताब्दी वर्ष म्हणून साजरं होत आहे। आपल्या भारत देशातील एक महान वनस्पती शास्त्रज्ञ ज्यांनी डॉक्टर शंकर आघारकर यांच्या प्रेरणेने या क्षेत्रामध्ये कार्य केलं ते डॉक्टर वामन वर्तक यांनी गोव्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं योगदान केलेलं आहे। गोव्यातला सह्याद्री, तिथल्या पर्वतरांगा आणि तिथल्या देवराया, वृक्षवेली या सगळ्या वारशाचा त्यांनी सूक्ष्मपणे अभ्यास केला। कर्नाटकातील उत्तर कन्नड जिल्ह्यातील केसल रॉक ते महाराष्ट्राच्या सीमेजवळच्या पेडणे तालुक्यातील वनसंपदेचा त्यांनी प्रामुख्याने अभ्यास केला आणि या परिसरामध्ये कोणत्या वनस्पती, वृक्ष आढळतात या संदर्भात शास्त्रीय माहिती जी आहे ती संकलित केली आणि गोवामुक्त झाल्यानंतर त्यांनी केलेल्या कार्याचा परिपाक म्हणजेच त्यांनी गोव्याच्या वृक्ष संपदेसंदर्भात माहिती देणारा निर्माण केलेला ग्रंथ आज मैलाचा दगड ठरलेला आहे। गोव्यातील वृक्षवेलींच्या अभ्यासावरती त्यांनी नोंदवही तयार केली होती। त्यांनी जो अभ्यास केला हा आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी असाच आहे। आज या वनस्पती शास्त्राचा अभ्यास आणि संशोधन जर आम्ही केले तर निश्चितपणे गोव्याचा पूर्वजांचा वारसा काय होता याची जाणीव आम्हाला होईल। आज त्यांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू होत आहे। मी या महापुरुषाला बाबा बोरकरांच्या कवितेच्या माध्यमातून मानवंदना अर्पण करतो। स्मिते जयांची चैतन्य फुले, शब्द जयांचे नवदीप कळे, कृतीत जयांचा भविष्य उजळे, प्रेम विवेकी जे खुलती, तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती। मी ज्या ठिकाणी उभा आहे ते स्थान म्हणजे वाळपईपासून केवळ 2 किलोमीटर अंतरावरती जो नागवे गाव आहे आणि या नागवे गावामध्ये आज ज्या पद्धतीनं घरांचं बांधकाम किंवा विकासाचे प्रकल्प राबवले जात आहेत त्यामुळे आज या ठिकाणचा देवराईचा वारसा हा संकटात आहे आणि ही देवराई जी आहे ही देवराई आपल्याला आपल्या पूर्वजांचा वारसा सांगत आहे। आणि मी ज्या मूर्तीच्या समोरीत उभा आहे ती मूर्ती म्हणजे संपूर्ण गोव्याला ललांभूत ठरलेली नौकेमध्ये उभ्या स्थितीत उभी असलेली ही मातृदेवतेची मूर्ती आहे। त्याशिवाय या देवराईमध्ये गजलक्ष्मी म्हणजे केळबाळ, त्याचप्रमाणे ब्राह्मणी माया आणि पार्वतीचे एक आगळे वेगळे रूप आपल्याला पाहायला मिळतं। या देवराईमध्ये वेगवेगळी जी वृक्षसंपदा आहे ही वृक्षसंपदा आपणाला आपल्या पूर्वजांचा समृद्ध असा वारसा सांगत आहे आणि त्यामुळे डॉक्टर वामन वर्तक आणि डॉक्टर माधव गाडगे या दोघांनी देवरायांच्या संवर्धनासंदर्भात, संरक्षणासंदर्भात जो आपणाला कृती आराखडा दिलेला आहे त्या संदर्भात अभ्यास करून त्यांनी माहितीपर शास्त्रीयरित्या लिखाण केलेलं आहे। त्याचं वाचन केलं तर निश्चितपणे गोव्यातील देवरायांचा वारसा जो आहे तो सुरक्षित ठेवण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळू शकते।